नमस्कार, मी माधवी भडंग. बघा, आपले चटण्यांचे खूप वेगवेगळे प्रकार चाललेले आहेत. आज जी मी चटणी दाखवते ती पारंपरिक चटणी कायरस. कायरस जो केला जातो तो आपले कारल्याचा केला जातो, पण आंबट गोड आणि चविष्ट असा तो होतो. हा पारंपरिक फार जुना पदार्थ आहे. माझी आजी करायची. त्यासाठी काय करायचं की सुरुवातीला जिरं घालायचं आहे. कुठेही तेल घातलेलं नाही. माझी आजी थोडंसं तेल घालायची, पण आपण नॉन ऑइली करत असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये तेल घातलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये ती घालायची त्या लाल मिरच्या, तमालपत्र थोडंसं चवीला, आणि लवंगांचाच तिखटपणा आणि लाल मिरचीचा तिखटपणा यायला हवा असं तिचं म्हणणं राहायचं. आता हे चांगलं थोडंसं परतून घ्यायचं, त्याला खरपूस थोडं भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं त्यानंतर पाणी. चांगलं भरपूर पाणी घालायचं आहे, कारण त्याला आपल्याला रस ठेवायचा आहे आणि मुलं देखील हा पदार्थ खूप आवडीने खातात. त्याच्यामध्ये घालायचे ते खोबऱ्याचे तुकडे, थोडेसे खोबऱ्याचे तुकडे घालायचे. मग घालायचे ते काजू आणि बदाम याचे तुकडे. त्यानंतर त्याच्यात घालायचे आहे ते धण्याची पूड घालायची नाही आहे. दगडी खलबत्त्यामध्ये मी छान एकाचे दोन असे थोडेसे अरड वाटून घेतलेले आहेत. जाडसर असं आपल्याला त्याच्यात घालायचं आहे. थोडी सोप देखील मी जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, ती पण घालायची. त्याच्यात चवीला घालायचं ते मीठ आपल्यानुसार घालायचं आहे. मग त्याच्यात घालायचं आहे ते कारलं घालून द्यायचं आहे. त्यामध्ये घालायचा आहे तो चिंचेचा कोळ. आपलं कोकम आगळ घातलं तरीही चालतं आहे, पण चिंचेने त्याला एक विशिष्ट चव येते आणि म्हणून त्याच्यात घालायचा आहे तो चिंचेचा कोळ. आता हे छान शिजू देणार आहे. कारलं चांगलं शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण जे घालणार आहे ते गोडीला घालणार आहोत तो खजूर आणि थोडासा चवीला गूळ. आता हे कारलं शिजल्यानंतर मी दाखवते. बघा, हे अशा पद्धतीने छान शिजल्या जातं. त्यात खोबऱ्याचे तुकडेही शिजतात पूर्णपणे. त्याच्यानंतर कारलं शिजल्या जातं, अगदी सगळं छान शिजल्या जातं. आणि खूप जास्त पेस्ट पण करायचं नाही, कारण खोबऱ्याचे तुकडे त्याच्यानंतर बदाम हे क्रंची असं दाताखाली आलं पाहिजे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला, हे सगळं शिजत आलं की घालायचं आहे तो हिंग घालायचा आहे आणि मग घालायचं आहे तो खजूर. साधारण 1 बाउल जर आपण कारलं घेतलेलं असलं तर 1 बाउल खजूर आपल्याला सहज घालायचा आहे. आणि त्याच्यासोबत घालायचा आहे तो गूळ आपण आपल्या पद्धतीने अगदी सहज कमी जास्त आपल्याला करता येतो. खजूर जर समजा वाढवला, ज्यांना शुगर आहे, ज्यांना गूळ चालत नाही, त्यांनी खजूर वाढवलेला चालतो आहे. परत त्याच्यामध्ये पाणी घालणार आणि आता छान जसा आपण कैरीचा मेथी आंबा छान शिजू देतो, पाकावर आणतो, तशा पद्धतीनं आपल्याला आता हा आणायचा आहे. हा आला की मी दाखवते. पद्धतीने तयार होतो बघा. याला आपण अजून पातळ पण करू शकतो. ज्याला जर समजा पातळ हवा असेल तर तो करू शकतो, पण हा अगदी व्यवस्थित होतो. मुलांना अगदी आपण सहज देऊ शकतो. हा अजिबात कडू होत नाही. करून बघा, खा आणि हा पारंपरिक पद्धतीचा जो कायरस आहे हा कसा लागतो ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. लूप बँडचा अजून एक एक्सरसाइज दाखवते. लूप बँड अशाच पद्धतीने घातलेला आहे. साईड आपल्याला कमी करायची आहे, साईड वेस्ट आपल्याला कमी करायची आहे. पहिल्यांदा दोन्हीही पाय आपले पूर्णपणे चिकटलेले असले पाहिजे. उभी राहण्याची पद्धत अशी, फक्त एक पाय न्यायचे, दुसरा पाय, आणि त्याच वेळेस
हे याच्यासाठी आपल्याला करायचं आहे, ह्यामध्ये पण आपण 3 मसल्स टार्गेट करत असतो. लक्षात घेतलं तर डॉक्टर पल्लवींच्या फिजिओ एक्सरसाइजेसमध्ये आपण वेट कमी करताना किंवा बॉडीचं टोनिंग करताना आपण 3 मसल्स टार्गेट करत असतो. हे करत असतानाही पोट आत, खांदे मागे, मान सरळ, परत. याच्यामध्ये हँड मसल्स टार्गेट झालेले आहेत, पोटाच्या मसल्स टार्गेट केलेले आहेत आणि शिवाय साईडच्या मसल्स टार्गेट केलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण हा एक्सरसाइज सहज करता येतो. धन्यवाद. हे फ्रेंड्स, और अब समय है पॉजिटिविटी टिप का. डू यू नो फ्रेंड्स, नाउ इट इज़ ऑलमोस्ट ओवर 20 years आई एम इनटू दिस फील्ड, और मुझे बुक्स पढ़ना, लिटरेचर पढ़ना रिलेटेड टू द फील्ड एंड सेल्फ डेवलपमेंट, साइकोलॉजी बहुत ज़्यादा पसंद है. इट्स माई पैशन एंड आई हैव बीन डूइंग दैट सिंस अ वेरी लॉन्ग टाइम. So I have noticed one thing, that guilt and shame, even as per Abraham Hicks, is a very very low frequency. Consider कीजिए 2 तरह के पेशेंट्स. लाइक एक है कि जो जिसको आर्मी में लड़ते लड़ते बॉर्डर पे इंजरी हुई है, ओके. एंड सेकंड इज़ कि कोई दोस्तों के साथ लड़ाई झगड़ा हो गया और इंजरी हो गई. एक इसमें शेम एनर्जी है, गलती करने का एनर्जी है, और दूसरे इसमें देर इज़ अ फीलिंग ऑफ pride and feel good, right? So one is associated with good energy and other bad. What do you think? Will there be any difference in the recovery of patients? चाहे वो exactly similar injury क्यों ना हो, but trust me, जहाँ पर guilt और shame involve होता है वहाँ पर recovery जो है वो बहुत टाइम लेती है, और वो लोग रोते ही रहते हैं, और बाहर निकलना उनके लिए डेफिनेटली बहुत मुश्किल होता है. सो वी नीड टू लर्न टू मैनेज दिस इमोशन, चाहे वो छोटी मोटी क्यों ना बात हो. बट जब भी आपको कोई इंजरी होती है, कोई तकलीफ़ होती है, हमें एसोसिएटेड फीलिंग को समझना है कि वाई, and if at all it's guilt and shame, there is a way to come out of it, deal with it, release that emotion, because unless and until you release that emotion, nothing good will happen in your life. And I'm really serious about it. So next video I'll share how to deal with guilt or shame energy and not repeat the same mistake, because we are all humans, है ना, हम गलतियाँ करते हैं. और चाहे बहुत बड़ा मिस्टेक करने की भी ज़रूरत नहीं है, बट छोटा छोटा गिल्ट, छोटा छोटा शेम फ्रिक्वेंसी, वी नो अंदर ही अंदर हम खुद से क्या बात करते हैं, राइट, और हम जो भी करते हैं वो क्यों करते हैं. सो इफ़ एट ऑल यू फील दैट there is this emotion that you're carrying, please do something about it. Take support and release that emotion so that you can come out of whatever health issue you're dealing with. Thank you. This is Dr. Pallavi.